माघारी आलेला अब्राहम सरळ जीवन जगत पुढे चालला होता. अशा प्रकारे जीवन जगत असताना काही दिवसानंतर काय घडलं आपण पाहूया. 20वा अध्याय लवकर सुरुवातीपासून मी काही वचन वाचत आहे. अब्राहमाने तेथून नेगेबकडे प्रवास करून कादेश व शूर यांच्या दरम्यान मुक्काम केला आणि काही दिवस गरार येथे वस्ती केली. अब्राहम जवळपास 20 वर्ष किंवा त्याहून अधिक वेळ गेल्यानंतर गरार नावाच्या ठिकाणी गेला. हेब्रोन नावाच्या जागेवर तो खूप काळ राहिला, जवळपास 20 वर्ष राहिला. जवळपास 20 वर्ष हेब्रोनमध्ये, हेब्रोनचा अर्थ आहे सहभागिता, विशिष्ट जागी. परमेश्वराच्या उपस्थितीचा व सहभागितेचा अनुभव घेतला, सर्व काही ठीक होतं. मग का हेब्रोन सोडून गरार नावाची जागा पलिष्ट्यांच्या देशात होती, अन्य जातींच्या देशामध्ये होतं. देवाला न ओळखणाऱ्या आणि त्यांचं भय न बाळगणाऱ्या माणसांमध्ये ते गरार नावाचं स्थान होतं. हेब्रोनाला सोडून माहीत नाही अचानक अब्राहमाला काय झालं, शिफ्ट झाला. कोठे शिफ्ट झाला? हेब्रोनमधून गरारमध्ये शिफ्ट झाला. बारकाईने पाहिलं तर त्याचं कोणतंही कारण तुम्हाला दिसणार नाही. अब्राहम का हेब्रोनमधून गरारला शिफ्ट झाला, कुटुंबाला शिफ्ट केलं, याचं कारण दिसून येत नाही. कित्येक वेळा आमच्याकडेही असंच वातावरण असतं. नोकरी करत असतो परंतु माहीत नाही का ती नोकरी सोडून दुसऱ्या नोकरीवर शिफ्ट होतो. व्यवसाय करत असतो, थोडाफार त्यात नफा मिळत असतो, माहीत नाही का तो व्यापार सोडून दुसऱ्या व्यापारामध्ये शिफ्ट होतो. आम्हाला माहीत नसतं पण शिफ्ट होऊन जातो. एक घर खूप चांगलं आहे, त्यामध्ये राहत आहे, सर्व काही ठीक आहे, तरी माहिती नाही का ते बदलून टाकतात. सेलफोन चांगला असतो, माहीत नाही का तो बदलून दुसरा फोन घेतात. न्यू सेलफोन, नवीन बाईक पाहिजे, नवीन घर पाहिजे. कृपया लक्ष देऊन ऐका, आमच्यामध्ये असे कुणी आहेत का जे नेहमी नेहमी शिफ्ट होतात? कित्येक वेळा बोलत असतात, ब्रदर माझे पती कोणत्याच कंपनीत 3 महिन्यापेक्षा जास्त काळ काम करत नाहीत. काय करतो? 3 महिने इथे मग सोडून देतो, मग दुसऱ्या कंपनीत जातो 3 महिने तिथे मग सोडून देतो, मग दुसऱ्या जागी जातो सोडून देतो. कुठेही एक जागी स्थिर राहत नाही, नोकरी करत नाही, काम करत नाही, फक्त शिफ्टिंग. आज असे लोक आहेत का? एक मिनिट थांबा. भले तुम्ही कॉलेजला शिफ्ट करा, कंपनीला शिफ्ट करा किंवा नोकरीला शिफ्ट करा, या देशातून दुसऱ्या देशात शिफ्ट होण्याचा विचार करणं, घर शिफ्ट करा किंवा काहीही शिफ्ट करा, एक मिनिट थांबा भाऊ, तुमचं भलं होईल. एकदा प्रभूला विचारा, प्रभू मी घर बदलू इच्छितो, याहून चांगलं घर असलं तरच मला तेथे घेऊन जा किंवा मला शिफ्ट करू नको. नोकरी बदलू इच्छितो, चांगली असली तरच मला दे बापा, ही कंपनी सोडून दुसऱ्या कंपनीमध्ये जॉईन होऊ इच्छितो, जर ती चांगली कंपनी आहे तर ती मला दे. काहीही शिफ्ट करू इच्छित आहात का? कृपया उतावळी करू नका. का माहीत आहे? माहीत नाही काय झालं अब्राहमाला. हेब्रोनमधून गरारमध्ये शिफ्ट झाला. ते ठिकाण चांगलं नव्हतं. तो जेथे गेला होता तो प्रदेश चांगला नव्हता, ही गोष्ट तेथे गेल्यानंतर त्याला समजली. तो तिथे गेल्यानंतर त्याला समजलं तेव्हा काय घडलं माहीत आहे? चला वाचूया. 20 वर्ष व्यवस्थित होतं, शांती होती, सर्व काही ठीक होतं. मग त्यानंतर काय घडलं? दुसरं वचन, आपली बायको सारा हिच्याविषयी अब्राहमाने असे सांगितले की ही आपली बहीण आहे. तेव्हा गराराचा राजा अबिमलेक याने माणसे पाठवून सारेला आणविले. पुन्हा सुरू झाली स्टोरी. अब्राहम पुन्हा निघून गेला, ती चूक परत करत आहे. पुन्हा नव्या जागेवर गेल्यावर, नव्या जागेतील लोक त्याला धोकादायक वाटल्यावर पुन्हा खोटं बोलू लागला. हे काय दर्शवित असतं? का परमेश्वराने पवित्र शास्त्रात मोठमोठ्या पवित्र लोकांनी गुन्हा केल्यावर, चुका केल्यानंतर परमेश्वराने ते आवर्जून लिहिलं आहे? का त्यांच्या चुका लपवल्या नाही? त्यांच्या चुका न लपवण्याचं कारण काय माहीत आहे? आम्हाला इशारा देण्यासाठी. तुम्ही जागृत व्हावं. ज्यांच्यावर मी प्रेम केलं, माझ्यावर प्रेम करणारे मोठ्या मोठ्या लोकांनी काही वेळा चुकीचे पावलं उचलून आपल्यावर संकट ओढावून घेतलं, तसे तुम्ही होऊ नये. बोधासाठीच त्या देवाने लिहिले आहेत. एक मिनिट थांबून एक मिनिट प्रभूकडे प्रार्थना करू शकत होता. हा निर्णय घेण्यापूर्वी त्याने पूर्वी हीच चूक केली होती ना? जेथे तो राहत होता तेथून मिसर देशात जाऊन चूक केली, अडचण ओढावून घेतली, त्याचं कुटुंब संकटात सापडलं.
आता घरामध्ये जाण्यापूर्वी थोडं सावधपणे विचार करू शकत होता ना, एकदा प्रभूकडे प्रार्थना करून प्रभू मी तिथे जाऊ की नाही, तेथले लोक चांगले आहेत की नाही, ती कंपनी चांगली आहे की नाही, तो मालक चांगला आहे की नाही, ते गाव चांगलं आहे की नाही, व्यापार चांगला होईल की नाही, नोकरी सुरक्षित आहे की नाही, मुलांना चांगलं शिक्षण मिळेल की नाही, चांगलं चर्च आहे की नाही, चांगली आत्मिकता तेथे भेटेल की नाही, असं प्रभूच्या सन्मुख येऊन प्रार्थना केल्यावर याने आमचं काय नुकसान होईल? उतावळीने निर्णय घेऊन घाईघाईने पाऊल उचलून तेथे गेल्यावर तेथले लोक धोकादायक आहे असं दिसून आल्यावर अशा प्रकारे म्हणत आहे 20:11 अब्राहम म्हणाला, ह्या ठिकाणी देवाचे भय अगदी नाही, म्हणून हे लोक माझ्या बायकोसाठी माझा घात करीतील असे मला वाटले. तेथले लोक चांगले नाहीत ही गोष्ट अब्राहमाला नंतर कळाली. तो एवढा घाबरला मला मारून टाकतील, तो घाबरला, त्या भीतीमुळे तो पुन्हा खोटं बोलला. गरारचा राजा अबीमलेक याने काय केलं? काय केलं? सारा फार सुंदर आहे यामुळे तिला आपल्या जवळ बोलावलं. पुन्हा समस्या सुरू झाली. पुन्हा अब्राहमाने जी चूक केली तीच परत करत आहे. भाऊ व बहिणींनो, जोपर्यंत आपण या जगामध्ये आहोत हे सत्य आपल्याला निश्चितपणे जाणायचं आहे. फक्त आमचं तारण झाल्यानेच आम्ही पुन्हा पाप करणार नाही असं अजिबात नाही बोलू शकत. तुमचं तारण झाल्यावर, फक्त बाप्तिस्मा घेतल्याने, प्रभू भोजनात भाग घेतल्याने पुन्हा कधीच पाप करणार नाही असं बोलू शकत नाही. तुमचं तारण झाल्यावर देव तुम्हाला एक विशिष्ट देह देत नाही. यस, या जगातला प्रवास आपण पूर्ण केल्यानंतर देव गौरवी शरीर, एक गौरवी देह देईल, ते येथे नाही, त्या ठिकाणी. परंतु जोपर्यंत तुम्ही या पृथ्वीवर आहात एक सत्य विसरू नका. कोणतं सत्य? आम्ही धुतलेले पापी आहोत, धार्मिक म्हणून म्हणविण्यात येतो, धार्मिक म्हणून समजण्यात येतं. पण जोपर्यंत या शरीरात आपण आहो, तुम्ही, मी, आपण सर्व जोपर्यंत या शरीरात आहो, हे शरीर वेळोवेळी दैहिक कृत्यांना आकर्षित करत असतं. भले तुम्ही कोणीही असा, कितीही मोठे धार्मिक असा, वरून आलेले भविष्यवक्ता जरी तुम्ही असले, हे शरीर शरीरच आहे. हे पेपरवेट आहे ना, जर मी हे निष्काळजीपणाने धरलं तर काय होईल सांगा? काय होईल? पडेल ना? का पडेल सांगा? हे का पडतं माहीत आहे? पृथ्वीमध्ये गुरुत्वाकर्षणाची शक्ती आहे. थोडंही निष्काळजीपणाने हळूच सावध न राहता धरलं तर ऍटोमॅटिकली पडेल. का हे ऍटोमॅटिकली पडेल? त्याच्याकडे गुरुत्वाकर्षणाची शक्ती आहे यामुळे. भाऊ व बहिणींनो, भले तुमचं किंवा माझं जीवन थोडं निष्काळजीपणाने जगत असलो तर ऐका, याच्याकडे आकर्षण करण्याची ताकद आहे, कारण मातीतूनच आलं आहे. मातीमधूनच आलं आहे. जसं पृथ्वीला आकर्षणाची शक्ती आहे, या देहालाही आकर्षण करण्याची शक्ती आहे. कशाला आकर्षित करतं? देहाला व देहाच्या कर्मांना आकर्षित करतं. शरीर देहाच्या वासनांना आकर्षित करतं, देहाच्या कर्मांना आकर्षित करतं. देहाची कर्म तर उघड आहे. गलतीकारास पत्र 5 त्यातील 16 वाचत आहे. मी तर म्हणतो आत्म्याच्या प्रेरणेने चाला, म्हणजे तुम्ही देहवासना पूर्ण करणारच नाही, कारण देहवासना आत्म्याविरुद्ध आहे व आत्मा देहवासनेविरुद्ध आहे. ही परस्पर विरुद्ध आहे. यासाठी की जे काही तुम्ही इच्छिता ते तुमच्या हातून घडू नये. तुम्ही आत्म्याच्या प्रेरणेने चालविले आहात तर तुम्ही नियमशास्त्राच्या अधीन नाही. देहाची कर्मे तर उघड आहेत, ती ही जार कर्म, अशुद्धपणा, कामातुरपणा, मूर्तीपूजा, चेटके, वैर, कलह, मत्सर, राग, तट, फुटी, पक्षभेद, हेवा, दारूबाजी, रंगेलपणा आणि अशा इतर गोष्टी. ह्याविषयी मी तुम्हाला पूर्वी जे सांगून ठेवले होते तेच आता सांगून ठेवतो की अशी कर्मे करणाऱ्यांना देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही. जे कुणी देहाच्या कर्मासमोर झुकतात, अशुद्धता, व्यभिचार, ईर्ष्या, रंगेलपणा, वैर, कलह, मत्सर, राग, तट, फुटी, पक्षभेद, रंगेलपणा, हेवा, कामातुरपणा, डान्स, पापी पिक्चरचे गाणे, नाचणं, डान्स, पार्टी यांमध्ये भाग घेणारे देवाच्या राज्यामध्ये प्रवेश नाही करणार. या देहाला हे सर्व पाहिजे. कितीही मोठे धार्मिक असले, तुम्ही बेपरवाईने जगत असलात तर हा देह देहाच्या कर्मांना आकर्षित करतच राहतो. याचमुळे प्रत्येक दिवशी वचन वाचायचं आहे, प्रत्येक दिवशी प्रार्थना करायची, प्रतिदिवशी देवाच्या सहाय्याची, सहभागितेची, संगतीची अपेक्षा बाळगायची आहे, कारण त्याच्या शक्तीशिवाय, त्याशिवाय या देहाच्या वासनेवर विजयी
नाही होऊ शकत. अब्राहमाने जी चूक केली होती ती पुन्हा करत आहे. आपल्यापैकी किती जण जी चूक केली होती ती परत करत आहेत? तुमचं तारण झाल्यानंतर, बाप्तिस्मा घेतल्यानंतर पुन्हा कधीही मी खोटं बोलून एक रुपया देखील कमावणार नाही असं बोलला आणि पुन्हा खोटं बोलताय? पेट्रोल पंपवर पेट्रोल टाकत असताना मी अन्यायाने लिटरच्या ऐवजी 900 ml टाकून वरून 100 ml चे पैसे चोरी करणार नाही बोलून चोरी करत आहे. कंपनीत सामान चोरी करणार नाही असं ठरवलं पण चोरी करत आहे. त्या मुलीबरोबर फिरणार नाही, त्या मुलाबरोबर फिरणार नाही असं बोलणारे पुन्हा त्यांच्यासोबत फिरत आहे. हे पापी जीवन मला नाही पाहिजे, ती वाईट सवय मला नाही पाहिजे, त्या पापी जागेवर मी जाणार नाही, वाईट लोकांसोबत मी फिरणार नाही. जे न करण्याचा करार तुम्ही केला तेच तुम्ही करत आहात. का असं? देवाला तुम्ही विचारत नाही, देवाला तुम्ही भेटत नाही, त्याच्या समोर तुम्ही गुडघे टेकत नाही, देवाच्या वचनावर मनन करत नाही, तुमच्या आत्मिक जीवनाला वाढविण्यासाठी थोडासा वेळ देत नाही. यापूर्वी मिसरला जाताना अब्राहमाने देवाला नाही विचारलं, गरारला जातानाही अब्राहमाने देवाला विचारलं नाही. आता एक मिनिट थांबा. असं समजा तुम्हाला बायबल माहीत नाही. सर्वात अगोदर हे पहा, उत्पत्तीचं पुस्तक, उत्पत्ती 20 वाचतो असं समजा. असं समजा जे काही आपण वाचलं ते मी तुम्हाला सांगतो, गोष्टीप्रमाणे सांगतो, तुम्हीच सांगा यामध्ये कोण चांगला आहे. अब्राहम नावाचा माणूस आपल्या पत्नीला घेऊन गरार नावाच्या देशात गेल्यावर तेथील लोक दुष्ट आहेत असं समजल्यावर त्याने जिवंत राहण्यासाठी आपल्या पत्नीने खोटं बोलण्यासाठी, हे पहा तू सुंदर आहे यामुळे तुला जिवंत ठेवतील, मला मारून टाकतील, मी जिवंत राहण्यासाठी तुला एक खोटं बोलावं लागेल, काय बोलू? पुन्हा तेच सांग. काय सांगू? बहीण आहे सांगू का? हो पुन्हा बहीण आहे असंच खोटं बोल. हे काय बोलताय तुम्ही? असं बोलल्यामुळे आपण संकटात पडलो होतो ना? अब्राहम असा बोलला असेल काय? तू जिवंत राहावी आणि मी मरून जाऊ असं वाटतं का? हे काय एवढं मोठं असं बोलता? नाही तर मग काय? तुला जिवंत ठेवतील, मला मारून टाकतील यामुळे खोटं बोल बोलतं तर माझ्या जीवासाठी तू खोटं बोलू शकत नाही का? काय बोलला असेल माहीत नाही. जसं अब्राहमाने सांगितलं त्याप्रमाणे ती खोटं बोलली. अब्राहम पण खोटं बोलला. त्या राज्यात राज्य करणाऱ्या राजाने सारा नावाच्या या स्त्रीला आपल्याजवळ बोलावलं. आता देव अबिमलेखाला बोलत आहे. पहा 3 वचन. देव त्या रात्री स्वप्नात येऊन अबिमलेखास म्हणाला, तू जी ही स्त्री आणली आहेस तीचमुळे तुझा अंत झालाच म्हणून समज, कारण ती नवऱ्याची बायको आहे. अबिमलेख काही तिचपाशी गेला नव्हता म्हणून तो म्हणाला, प्रभू तू नीतिमान राष्ट्रांचाही सहार करणार काय? ती माझी बहीण आहे असे तो मला म्हणाला नाही काय? तसेच तो माझा भाऊ आहे असे तीही म्हणाली नाही काय? मी सात्विक मनाने व स्वच्छ हातांनी हे केले आहे. आता तुम्ही सांगा, अबिमलेख चांगला दिसत आहे किंवा अब्राहम चांगला वाटत आहे? सांगा. अरे प्रभू मी कोणता गुन्हा केला नाही, चूक केलेली नाही, तू हे पहा जर सारेला शिवशील, पहा मी तुझं काय करीन. त्याने हात जोडून पाप करण्याचं देखील धैर्य केलं नाही. अबिमलेखाने पाप करण्यासाठी एक पाऊल पण पुढे गेला नाही, परमेश्वराच्या बोलण्याने थांबला. बारकाईने लक्ष दिलं तर त्यावेळेला अब्राहमापेक्षा चांगला अबिमलेख त्याहून चांगला दिसत आहे. किती दुर्भाग्य आहे. अनेक संदर्भांमध्ये भाऊ आणि बहिणींनो, आत्मिक म्हणून बोलावण्यात आलेले आम्ही, परमेश्वराने स्वीकारल्यासारखं जगणारे आम्ही, परमेश्वराची इच्छा पूर्ण करणारे आपण, वचनाप्रमाणे जगत असणारे आपण, उतावळीने निर्णय घेण्याद्वारे, घाईघाईने निर्णय घेऊन पाऊल पुढे टाकून, चुकीचे पावलं टाकत, चुका करून, खोटं बोलून, शेवटी सर्वांसमोर अपमानाचं आणि निंदेचं कारण बनून मान खाली घालण्याची वेळ आल्यावर कित्येक वेळा विधर्म्यांपेक्षा अधिक आम्ही अपमानित जीवन जगून परमेश्वराचा अपमान करत नाही. अब्राहमाने त्या दिवशी अबिमलेखापेक्षा जास्त, त्याहून अधिक परमेश्वराला दुःख दिलं. आणखीन एक विषय सांगू द्या. देव अबिमलेखाशी बोलला तेव्हा अबिमलेखाने ऐकलं, पण काय अब्राहमाशी तो बोलला नसेल? तुम्ही सांगा, काय अब्राहमाशी बोलला नसेल? नक्कीच बोलला असेल. तुमच्या शेजारी समजा एक वही आहे, तुम्हाला एक मॅसेज लिहायचा आहे, परंतु तुम्ही कोणती वही आणलेली नाही. कसंही तो मॅसेज तुम्ही लिहू इच्छिता, शेजारच्याला काहीच न सांगता त्याच्या वहीमधून एक पेपर काढताना तुमचा विवेक तुम्हाला बोलतो की नाही? हे काय त्यांची वही घेऊन त्यांच्या वहीमधून पान फाडत आहेस? हे चुकीचं आहे ना? असा तुमचा विवेक तुमच्याशी बोलतो की नाही सांगा मला.
बोलत असतो बोलणारे हात दाखवा. ठीक आहे, काय अब्राहमाला परमेश्वराने चेतावणी दिली नसेल का? नसेल दिली का? खात्रीने इशारा दिला असेल तर ऐका. अब्राहम ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. एक विधर्मी ऐकतो पण अब्राहमाचं न ऐकणं किती दुर्भाग्याचं आहे. आज हे ऐकत असणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, परमेश्वराचे मुलं असताना, धार्मिक असताना, बाप्तिस्मा घेतलेला असताना देखील, साक्ष देणारे असताना, मंडळीचे वडील असताना, पास्टर असूनही तुम्ही अनेकदा चुकीचे पावलं उचलताना, चुकीचे कृत्य करत असताना, किती वेळेला देवाचा आत्मा सांगतो जे तू करतोस ते चुकीचं आहे, जे बोलत आहेस ते चुकीचं आहे, तुझा हा निर्णय चुकीचा आहे, जे करतोस ते चुकीचं आहे, जे पाहत आहे ते चुकीचं आहे, त्या स्त्रीशी बोलणं, तिच्याबरोबर फिरणं चुकीचं आहे, त्या व्यक्तीशी बोलणं चुकीचं आहे, तेथे जाणं चुकीचं आहे, ते पिणं चुकीचं आहे, तुझ्या शरीराचा नाश करणं चुकीचं आहे. किती वेळा परमेश्वराने असं सांगितलं नाही, तू बाप्तिस्मा घेतला, तुझं तारण झालं, तू साक्ष देणार आहे, हे करणं चुकीचं आहे. किती वेळा परमेश्वराने सांगितलं तरीही, किती वेळा देवाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून पाप करण्यासाठी पुढे गेले नाही. देवाला अबीमलेखाला सांगता आलं माहीत नाही का? अब्राहमानेच. देवाची इच्छा समजल्याशिवाय, चेतावणी न मानता पुन्हा आपल्यावर संकट ओढवून घेतलं. तेव्हा अबीमलेखाने अब्राहमाला बोलवून काय म्हटलं, चला पाहूया 9व्या वचनात. अबीमलेखाने अब्राहमास बोलावून आणून म्हटले, तू आम्हाला हे काय केले? मी तुझा असा कोणता अपराध केला की तू मजवर व माझ्या राज्यावर असे महापातक आणिले? करू नये असे वर्तन तू मत्सी केले आहे. अब्राहमा, हे चांगलं नाही. माझी काय चूक होती म्हणून माझ्या राज्यावर आणि माझ्या प्रजेवर महापातक आणत होतास? काय बोलला माहीत आहे? जी लबाडी तू केलीस तिने माझं आणि माझ्या राज्याचा अंत होणार होता. तुला वाटलं असेल तुझ्या लबाडीद्वारे तू जिवंत राहशील असं. तुझ्या लबाडीमुळे आम्ही सर्व मेलो असतो. तुझ्या लबाडीमुळे माझं सगळं राज्य संपलं असतं. का असं केलंस? यस, धार्मिकतेचं जीवन जगणारे आम्ही, सत्यतेचं जीवन जगणारे आम्ही, देहासमोर झुकून, सैतानासमोर झुकून, लबाडी करून, चुकीची कृत्य केल्यावर, ऐका माझ्या भाऊ आणि बहिणींनो, आमच्या चहूबाजूच्यांसाठी आम्ही एक शापित असं बनू. निनवेला जा असं देवाने योनाला सांगितल्यावर तो तार्शीसला निघून गेला. असं त्या जहाजात निघून गेल्यावर योना प्रवास करत होता तेव्हा काय झालं सांगा. त्या जहाजावर एक फार भयंकर वादळात अडकलं किंवा मग ते जहाज एका अडचणीमध्ये सापडलं. त्या जहाजाचे खलाशी व व्यापारी, जे काही सामान त्यांच्याकडे होतं किंवा व्यवसायाच्या वस्तू होत्या, त्या सर्व समुद्रात फेकाव्या लागल्या. मेहनतीने कमावलेल्या वस्तू, व्यापारासाठी घेतलेल्या वस्तू, त्या लोकांना योनानी आज्ञा न पाळल्याने जे काही त्यांच्याजवळ होतं ते गमावलं. त्यांचा जीव संकटात पडला. एक धार्मिकतेने जीवन जगत नसला तर चहूबाजूच्या लोकांसाठी एक शाप बनेल. भाऊ आणि बहिणींना, तुम्ही धार्मिक जीवन जगला नाही तर, सात्विक जीवन नाही जगला तर, पवित्रतेने जगला नाही तर घरासाठी शाप बनताल, आपल्या कंपनीसाठी शाप बनताल, जेथे काम कराल तेथे शापित होऊन जाल. आखान नावाच्या व्यक्तीने देवाच्या विरुद्ध सोन्याची ती वीट ठेवून घेतल्यावर इस्रायल लोकांच्या प्रजेसाठी शाप बनला. 36 लोक युद्धामध्ये मरण्याचं कारण बनला. अनेक स्त्रिया विधवा झाल्या, अनेक मुलं अनाथ झाले. काय कारण माहित आहे? धार्मिक जीवन जगणाऱ्या आखणाने अधर्माचं कृत्य केलं. त्याच्या बदल्यामध्ये चहूबाजूच्या लोकांसाठी शाप आणला. धार्मिकतेने व सत्यतेने जीवन जगणारे देवाचे लेकर आपण, एक चांगला पती म्हणून, एक चांगली पत्नी म्हणून, धार्मिकतेचं जीवन जगू पाहणारे तुम्ही, देवाला न विचारता, देवाची इच्छा न समजता, आपल्या इच्छेप्रमाणे जगल्यामुळे, तुमच्या निर्णयामुळे, तुमच्या लबाडीमुळे, तुमच्या उतावळेपणामुळे चहूबाजूच्या लोकांसाठी किती शापित बनता माहीत आहे? तो शाप किती भयंकर आहे. अबीमलेख म्हणत आहे, माझ्या राज्यासाठी, माझ्या प्रजेसाठी आणि मला महापातक आणल्यावर तुला काय मिळालं? असं कृत्य तू का केलं? अब्राहमाने एकदा अशी चूक केली होती, आता परत तशीच चूक करत आहे. एकदा देवासमोर अंगीकार करून बोलला, प्रभू विनाकारण मिसरलं गेलो, मला क्षमा कर देवा, असा बोलणारा परत आता गरारला आला, पुन्हा चूक केली. आज नेहमी नेहमी चूक करण्याची अशी स्थिती आमची आहे का? तर मग सावध रहा. नेहमी नेहमी चूक करण्याची सवय फक्त तुम्हालाच नाही, येणाऱ्या दिवसांमध्ये तुमच्या मुलांसाठीही कदाचित शाप आणू शकतो. आज तुम्ही जे कुणी आहात ते जीवन सुधारलं नाही तर, तुमचं फसवणुकीचं जीवन, तुमचं लबाडीचं जीवन, तुमच्या चोरीचं जीवनाला तुम्ही सुधारलं नाही तर उद्या काय घडेल माहीत आहे तुम्हाला? 26वा अध्याय एकदा वाचून त्यानंतर काय घडलं पुढच्या आठवडी आपण पाहूया. चला 26वा अध्याय,
त्यातील सहावे वचन वाचत आहे. तेव्हा इसहाक गरारात वस्ती करून राहिला. इसहाक मी कोणाबद्दल वाचत आहे? अब्राहमाच्या मुलाबद्दल वाचतो. आता मुलाची पाळी आली. इसहाक गरारामध्ये राहिला. तेथल्या लोकांनी त्याच्या बायको संबंधाने त्याचकडे चौकशी केली तेव्हा तो म्हणाला, ही माझी बहीण कारण ही माझी बायको आहे. असे म्हणण्याची त्याला भीती वाटली. तो मनात म्हणाला, रिबका देखणी आहे. तेव्हा येथले लोक तिच्यासाठी मला जीवे मारावायची. जसा बाप तसाच मुलगा. पूर्वीच्या दिवसात त्याच्या वडिलांनी जे केलं आता त्याचा मुलगा इसहाक तेच करत आहे. मी पुन्हा आठवण करून देतो, वडिलांना जे करताना, आईला जे करताना मुलं पाहतात तेच तुमचे मुलं करतील. आज मी तुम्हाला विचारतो, तुम्ही ज्या चुका करता तुम्हाला माहीत आहे, तुमच्यात जी उणीव आहे ती तुम्हाला माहिती, तुम्ही कोणतं पाप लपवलं तुम्हाला माहीत, कोणाला नाही जी फसवणूक तुम्ही करता तुम्हाला माहीत. जरा थांबा, हेच जीवन तुम्ही कंटिन्यू केलं तर उद्याच्या दिवशी तुमचा मुलगा तुमच्याहून अधिक ठकवणारा बनेल, तुमच्याहून मोठा चोर बनेल, तुमच्याहून मोठा खोटारडा बनेल. तुम्हाला वाटतं का असा बनावं? किंवा मग आजच्या दिवशी प्रभू, ज्याप्रकारे अब्राहमाने चूक केली त्याचप्रकारे त्याच्या मुलाने चूक केल्यावर त्याचा मुलगाही त्याच्यासारखा खोटा बोलू लागला तर माझे मुलंही असेच बनू शकतात? नाही प्रभू, माझे मुलं बिघडण्यासाठी, त्यांचा नाश होण्यासाठी आणि तुझ्यापासून दूर होण्यासाठी आज ज्या कमजोरीमध्ये, ज्या चुकीच्या कामात, ज्या पापामध्ये मी बुडलेलो आहे त्या घाणीमध्ये त्यांनी जगू नये. जर अशी आशा करत आहात तर प्रभूच्या समोर मान्य करा, काय या जीवनाला मी आजच पुरून टाकेल. धार्मिकतेचं जीवन जगल्याने, सत्यतेचं जीवन जगल्याने येणाऱ्या पिढीसाठी मी एक आदर्श असं जीवन जगेल. धार्मिकाचं स्मरण करणं आशीर्वादाचं कारण आहे. माझे मुलं माझं स्मरण करतील तर ते आशीर्वादित होतील. माझे मुलं माझं स्मरण करतील तेव्हा आशीर्वाद मिळावा. किंवा माझ्या वडिलांनी असं पापी कृत्य केलं ते पाहून आता आम्ही तेच करत आहोत. हाच पापी व्यवसाय त्यांनी केला, तो आम्हाला दिला, आता तोच पापी व्यवसाय आम्ही पुढे चालवतो. या चुकीच्या व्यवसायाला सुरुवात केली, त्याचाच आधार घेऊन आम्ही आता पुढे चाललो आहोत. या सर्वांचं कारण आमचे वडील आहेत, त्यांनी घातलेल्या पायावर आम्ही बांधत आलो आहोत, यामुळे आम्ही बिघडलो आहोत. तुमच्यामुळे तुमचे मुलं रडले नाही पाहिजे. तुमची आठवण केल्यावर शी नाही बोललं पाहिजे. तुमच्या आठवणीने तुमच्या मुलांसाठी आशीर्वाद बनण्यासाठी, आजच आपलं जीवन आशीर्वादित करण्यासाठी, लबाडी आणि चोरी फसवणुकीच्या जीवनाला संधी न देता देवाच्या इच्छेप्रमाणे जगणं आमच्यासाठी सौभाग्य आहे. अशी इच्छा करणारे माझ्याबरोबर प्रार्थना करता का?